काय त्रास होतो तुम्हाला? हा तर सर एक आठवडा आधी आम्ही तुमच्याकडे आलो होतो. तर माझं बॅक मध्ये पेन होतं, थोडं स्टिफनेस होतं. तर ते क्लिअर झाले, मला फील बेटर वाटतंय. तर माझा फ्रेंड आहे, सेम त्याला पण हाच प्रॉब्लेम आलाय, तर मी तुमच्याकडे त्याला घेऊन आलोय त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी. तर तुम्हाला काय त्रास होतो? तर माझ्या बॅग मध्ये पेन आहे जरा, आणि जरा शोल्डर माझे. वरती सरक थोडं. वरती का? रिलॅक्स हो. तिकडच्या साईडला असं झालं. सोडा, घ्या श्वास, सोडा. मान सरळ करा, मान सरळ. तुझं थांबायचं, अंगावरती झोपायचं माझं. उठायचा तुम्हाला सेटिंगच्या नंतर आता पहिल्यापासून बेटर वाटतंय, म्हणजे जे दुखत होतं ते संपलं आणि चांगलं झालं. तर तुम्ही आता जे दुसऱ्याला काय सांगू शकता याच्याबद्दल? आपण दुसऱ्याला सांगू शकतो, नवी हेल्थ केअर येऊ शकतात आणि आपण इथली सर्व्हिस घेऊ शकतात. आणि आपल्या सरांचं कार्ड हे बघा, आणि आपण इथं येऊन करू शकतो. आपलं जे आहे दुखलं काहीतरी पेन असलं, कमर बिमर, हाताला बिताला काय पण आपण करू शकतो इथे. चला सर. थँक्यू सर. वेलकम.